आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. विक्रांत अजून कसा नाही आला? त्याचा फोन पण नाही आला. महेशराव, किती वेळ झाला विक्रांत आला नाही, फोन पण नाही आला त्याचा. तुम्ही जरा फोन करून बघा ना. हो, अरे विक्रांतचाच फोन आहे. हा बोल विक्रांत, गिरीजा कशी आहे? हा बाबा, गिरीजा बरी आहे. आता गिरीजा बरी आहे. अरे वळला ता पावलास रे बाबा. बरं काय झालं होतं? अहो, गिरीजाच्या गाडी समोर एक मुलगा आला आणि ऍक्सिडेंट झाला. तो मुलगा बरा आहे ना? आहे आहे, आता बरा आहे. काळजी करण्यासारखं काही नाहीये. बायला घेऊन घरी कधी येणार विचारा ना त्याला. बाबा बाबा ऐका ना, हे बघा अजून त्याचे रिलेटिव्ह आले नाही आहेत. रिलेटिव्ह आले की आम्ही येऊ लगेच. हा ठीक आहे, बरं काय लागलं तर कळव मला, आम्ही थांबलो इथेच. बाबा तुम्ही नका थांबू तिकडे, तुम्ही आता घरी जा, आपण लग्नाची बोलणी नंतर करूया. बरं मी येतो हॉस्पिटलमध्ये. नाही नको बाबा, कशाला, आम्ही आहोत ना इथे, काळजी नका करू तुम्ही. तुम्ही आईला घेऊन घरी जा आणि हा गिरीजाच्या घरच्यांना सांगा काळजी करण्यासारखं काही नाही आहे, गिरीजा बरी आहे. हो हो हो. काय बोलला विक्रांत? गिरीजाच्या गाडी समोर अचानक एक मुलगा सायकलवरनं आला म्हणून ऍक्सिडेंट झाला. गिरीजाला जास्त लागलं नाहीये, ती बरी आहे. बरी आहे ना बाय, मग तिला घेऊन का नाही येते तो? त्या मुलाचे नातेवाईक आले नाहीयेत अजून, त्यामुळे त्या मुलासोबत तिथे थांबलेत. माझ्या बायच्या पाठीमागे काय लागलंय काय माहित. जरा कुठे तिच्या आयुष्यात आनंद आला ना की असं काहीतरी होत बघा. हे बघा वासंती ताई, तुम्ही शांत व्हा बरं. हा प्लीज. कशी शांत हो? माझी बाय आत्ता कुठे लग्नाला हो म्हणाली होती, हे असं काहीतरी झालं बघा. वासंती ताई असं का बोलताय? आपली गिरीजा सुखरूप आहे ना, अजून काय हवंय आपल्याला? पण मग आता आपण काय करायचं, म्हणजे आपण हॉस्पिटलला जायचं का? विक्रांत नको म्हणालात, त्याने आपल्याला घरी जायला सांगितलंय. मग आता लग्नाची बोलणी करू आपण नंतर. खर तर मी इतक्या उत्साहाने आले होते ना, पण हे सगळं असं घडलं ना. काही काही हरकत नाही, ठीक आहे. आम्ही निघू का आता? नाही, काव्या पण एकटी आहे ना घरी. हो येऊ आम्ही. असू दे, बसा चला. आई नको करूस काळजी, विक्रांत आणि दादा गेलाय ना तिकडे, सगळं होईल नीट. आई ऍक्सिडेंटची केस आहे म्हणजे पोलीस कंप्लेंट केली असेल ना? पोलीस वगैरे आले होते का चौकशी करायला? नाही, पोलीस नाही आले. गौरव मला ना काहीच कळत नाहीये, तो मुलगा पण शुद्धीवर येत नाहीये हे सगळं. गिरीजा असं पॅनिक होऊन कसं चालेल? तू काय पहिल्यांदा हँडल करतेस का अशी केस? नाही राजा, पण तरीही. बरं मला सांग डॉक्टर काय म्हणालेत? डॉक्टर म्हणाले की जोपर्यंत तो शुद्धीवर येत नाही तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. आता दुसऱ्या राऊंड साठी येतील तेव्हा बघू काय म्हणताय. तो मुलगा शुद्धीवर येईल असंच म्हणतील डॉक्टर. तसं झालं तर बरंच होईल. हे बघ, डॉक्टर यायला आता बराच वेळ आहे, रात्र पण खूप झाली. मला असं वाटतं की तू घरी जायला हवं. नाही नाही गौरव, मला इथेच थांबावं लागेल. अरे तू तू घरी जा ना, तसे तू अभ्यास बुडवू नकोस गौरव. अरे अभ्यासाचा काय संबंध आहे, मी तो उद्या पण करेन ना. अरे गौरव तुझा सगळा वेळ आज इथेच गेलाय, तू जा बघू घरी. ताई हे बघ, तुला गरज असताना मी इथून कुठेही जाणार नाही. गौरव आता तू घरी असणं जास्त गरजेचं आहे. अरे इथे माझ्या बरोबर विक्रांत आहे, राजा पण आहे. घरी आई वहिनी सुचित्रा यांच्या बरोबर कोणीतरी असायला हवं. गौरव तू घरी जा. गौरव गिरीजा बरोबर बोलते, तू घरी जा. अरे पण विक्रांत काही काही लागलं तर मी फोन करतो ना तुला. बरं ठीक आहे,
पण तुम्ही कधी येणार मग? त्या मुलाचं नातेवाईक येईपर्यंत आम्हाला इथेच थांबावं लागेल. हा, कारण त्याला एकटं सोडून निघून जाणं बरोबर नाही ना. गौरव, तू खरंच जा घरी, आम्ही आहोत इथे. ठीक आहे. बरं, मी गौरवला घरी सोडून आलो आणि येताना तुमच्यासाठी काहीतरी खायला आणतो. हा, गिरीजासाठी आण. तू काही खाल्लं नसेल ना, तू घेऊन ये गिरीजासाठी. गौरव, तू खरंच जा घरी, आम्ही आहोत इथे. ठीक आहे, पण फोन करून कळवा काही लागलं तर. बरं, मी गौरवला घरी सोडून आलो आणि तुम्हाला येताना काहीतरी खायला आणतो. निघतो मी, काळजी घ्या, येतो. मावशीला कॉल करू का? खूप उशीर झाला यांना. अरे, आला तुम्ही? झाली बोलणी, ठरलं सगळं? हे मावशी, आणि सांग ना विक्रांत कुठे आहे? मला त्याला खूप चढायचंय. कुठे? काव्या, विक्रांत नाही आला. नाही आला? इथेच राहिला की काय? नाही, ऑफकोर्स गप्पा टप्पा सुरू असतील, क्वालिटी टाइम, यु नो. बोलणी झालीच नाहीयेत काव्या. झालीच नाहीये म्हणजे? म्हणजे विक्रांतचं ज्या मुलीशी लग्न ठरलंय तिचा ऍक्सिडेंट झालाय. व्हॉट? नशिबाने तिला जास्त लागलं नाहीये, ती बरी आहे. रे सॉरी, हे एवढं अचानक घडलं आणि नेमकं आज लग्नाच्या बोलणीच्या दिवशी. तेच तर, आजच का हे सगळं घडायला हवं होतं? शी, माझा ना मूडच गेलाय. काका, चल, डोंट वरी, होईल सगळं व्यवस्थित. तुम्ही बसा ना, मी कॉफी आणते. तुम्ही प्लीज माझ्यासोबत या. थकलेस ना? नाही. नाही का? खोट बोलतीयस, सगळा स्ट्रेस तुझ्या चेहऱ्यावर दिसतोय. असं काही नाहीये विक्रांत. मग कसं आहे? अरे, मगापेक्षा खूप बेटर आहे मी. कसं काय? कारण आता तू आहेस ना माझ्यासोबत. काहीतरी खायला घेऊन येतो मी तुझ्यासाठी. अरे कशाला? राजा गेलाय ना आणायला. त्याला वेळ लागेल, तेवढ्या वेळ थोडीच थांबायचं आपण. थांबू, एकत्र खाऊ आपण. बर, मग ज्यूस आणू? नको विक्रांत, आता काहीच नकोय. सगळ्याच गोष्टीला नको नको म्हणतेस तू. किती एक्झर्शन झालं तुझं बघ ना. तरीही आता खरंच काही नकोय. बरं, थोडासा आणतो, अर्धा अर्धा शेअर करूया. चालेल? तू ऐकणार नाहीयेस ना? नाही. प्लीज आणू. आण. हा, तू इथेच बस. आलो. हा, बाय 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 बाय. उडवलं का माझ्या पोराला? अगं, कसा असेल का आपला मुलगा आता? आपल्याला कोण सांगणार इथे? हळू हळू बोला, हे हॉस्पिटल आहे. हळूहळू बोला काय? कुठे आमचा मुलगा? कसा आहे आमचा मुलगा सांग तरी. फार काही लागलं नाही ना ग त्याला? आहो प्लीज हळू बोला. कोण आहात तुम्ही आणि कुठल्या मुलाबद्दल बोलताय? देवा, आता कुठल्या मुलाबद्दल विचारते? हॉस्पिटलमध्ये बरेचसे पेशंट ऍडमिट आहेत, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? मला कसं करणार?
तुझ्याच हॉस्पिटल मधून फोन आला होता आम्हाला आणि तुला माहित नाही ऍक्सिडेंट झाला तो मुलगा कुठे आहे. तुम्ही कोण? आम्ही त्या मुलाचे मामा मामी आहोत. फोन आला होता आम्हाला. कुठे असेल हो आमचा मुलगा? तुमचा मुलगा याच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. त्याचे अजून कोणी नातेवाईक? कोणीही नातेवाईक नाही, आम्हीच आहोत. आम्हाला तो आमच्या पोटच्या मुलासारखा आहे. आणि काय ग, कोण आहेस तू? तुला काय एवढ्या चौकशा? आमचा मुलगा कुठे तेवढा सांग. सांगाव नर्स, कुठे आहे तो? तुमचा मुलगा याच हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. आम्हाला वाटलं आम्ही येईपर्यंत लपून ठेवतो की काय त्याला. पण तू कोण आहेस आणि तू का मध्ये बोलतेस? धर्स, कुठे हो आमचा मुलगा? सांगा बरं लवकर. मॅडम, मी गिरीजा मयेकर. माझ्याच गाडीला धडकून तुमच्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला आणि मग मीच त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. अच्छा, म्हणजे तूच आहेस का ती टवळी? हॉस्पिटलमध्ये आणलंस म्हणजे काही उपकार नाही केलेस? तू धडकलीस म्हणून तू आणलंयस? हो, असं का बोलताय तुम्ही? गप्प बस. आधी माझ्या मुलाला उडवलं आणि आता म्हणतेस असं काय बोलताय? माझ्या चांगलं तळतळाट लागेल का तुला? देवानी एवढे मोठे डोळे दिले ते काय शोभेसाठी? नीट बघून गाडी नाही चालवताय तुला? हिला गाडी चालवताच येत नसणार, त्याशिवाय ठोकलं का आपल्या पोराला? हिला ना अजिबात सोडायचं नाही आपण. हिला ना पोलिसातच देऊ. माझ्या सोन्यासारख्या मुलावर अशी वेळ आली हो. हे बघा, हे बघा, मला कळतंय आता तुम्हाला काय वाटत असेल ते. पण प्लीज शांत व्हा प्लीज. अहो, ही आपल्यालाच गप्प बसायला सांगते. माझ्या पोराला जर काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला. माझा तळतळाट लागेल ग, माझे शाप लागतील तुला. सख्या आई बाप नसलं म्हणून काय झालं? अगदी पोटच्या पोरासारखा येतो आम्हाला. हे बघा प्लीज, तुम्ही ऐकून घ्या माझं. काय ऐकायचंय तुझं? मुद्दाम गेलस ना तू? अहो नाही, असं का करेन मी? आम्हाला काय माहित तुझं काय जाणार आहे ग? गेलं तर आमचंच जाणार आहे. म्हातारपणाचा आधार होता तो आमचा. हे बघा प्लीज, तुम्ही पॅनिक होऊ नका. ए, इंग्रजी शब्द झाडून घाबरवू नकोस आम्हाला. आमच्या प्रकाशला जर काही झालं ना तर सोडणार नाही तुला. पोलिसातच देऊ, कळलं ना? अशी तशी समजू नकोस मला. गाठ माझ्याशी. बघितलं बाई, आमचं सांग बाई, प्रकाश कुठे ठेवलाय? या चल ग. आई नका काळजी करू, ताईंसोबत विक्रांत आणि भाऊ आहेत. दादा, गौरव काय रे? अरे बाय नाही आली माझी. अगं ती तिथेच थांबली. का? सोबत घेऊन यायचं ना तिला. हा, पण तिचं थांबणं जरा गरजेचं होतं म्हणून. का? अगं त्या मुलाचे नातेवाईक अजून आले नाहीत ना म्हणून. देवा, त्या पोराला लवकरात लवकर बरं कर रे बाबा. गौरव, माझी बाय बरी आहे ना रे? आहे पण आणि नाही पण. म्हणजे? अगं म्हणजे अचानक सगळं घडलं आणि ते पण आजच्याच दिवशी, म्हणून जरा ती टेन्शन मध्ये होती. हा मग टेन्शन तर येणारच ना तिला. आज पोरीच्या लग्नाची बोलणी होणार होती आणि त्यात हे काय होत बसलं? त्या पोराची जबाबदारी पण आपल्यावरच आहे. तो पोरगा यातून सुखरूप बाहेर पडू दे म्हणजे बेवली.
आई आई ऐक, तू जरा शांत हो. आपली ताई नर्स आहे की नाही ती व्यवस्थित काळजी घेईल त्या मुलाची. डोंट वरी, काळजी नको करूस तू. अगो हा, पण पोरगी एकट्याने कसं सहन करेल एवढं सगळं. ताईंसोबत आहे विक्रांत, तुम्ही नका काळजी करू, सगळं ठीक होईल. असं म्हणून कसं चालेल गो, वेळ काळ काय सांगून येते. आई तू तू असं का बोलतीयस? मग काय करू सांग ना. आज आपल्या सगळ्यांसाठी किती आनंदाचा दिवस होता. त्यात हे असलं काहीतरी भलत असल तर घडलंच ना. आई प्लीज तुम्ही शांत व्हा. आई आपल्या आयुष्यात जे काही वाईट घडायचं होतं ना ते घडून गेलंय. मग आता परत मध्येच हे असं का घडतंय? दृष्ट लागली आहे कोणाची तरी. आई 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 हे बघ, आता तू या सगळ्याचा विचार करून स्वतःच्या तब्येतीवरती परिणाम करून घेऊ नकोस प्लीज. नाही तर ताईला कळलं ना तर आम्हाला ती बोलेल. आई दादा बरोबर बोलतोय. तू तू चल बरं, मी अभ्यास करते आणि माझ्या रूम मध्ये तू आराम करायचा चल. नाही नको, तू कर अभ्यास, मी थांबते इथे. नाही आई चल चल. अगं असं काय करते तू? ऐक ना माझं. अगं बाई माझं ऐक ना, चल तू. तुम्ही बसा, मी पाणी आणते. काय झालं वहिनी? मगाशी आई होती म्हणून मी काय फार बोललो नाही, पण मला खूप भीती वाटते. का? देव करो आणि असं नको होऊ दे, पण त्या मुलाला जर काही झालं ना ताई या प्रकरणात अडकेल. देवावर विश्वास ठेवा, असं काही होणार नाही. हॉस्पिटल मध्ये आणलंस म्हणजे काही उपकार नाही केलेस, तू धडकलीस म्हणून तू आणलंस. हिला गाडी चालवताच येत नसणार, त्याशिवाय ठोकलं का आपल्या पोराला? हिला ना अजिबात सोडायचं नाही आपण, हिला ना पोलिसातच देऊ. माझ्या सोन्यासारख्या मुलावर अशी वेळ आली हो. माझ्या पोराला जर काही झालं ना तर सोडणार नाही मी तुला. माझा तळतळाट लागेल ग, माझे शाप लागतील तुला. सख्खे आई बाप नसलं म्हणून काय झालं? अगदी पोटच्या पोरासारखा येतो आम्हाला. ए इंग्रजी शब्द झाडून घाबरवू नकोस आम्हाला. आमच्या प्रकाशला जर काही झालं ना तर सोडणार नाही तुला, पोलिसातच देऊ. कळलं ना? अशी तशी समजू नकोस मला. गाठ माझ्याशी. नाही असं नको व्हायला, मुलगा लवकर बरा होऊ दे. आम्ही रोज लोकांचा जीव वाचवण्यासाठी झडतो आणि आज माझ्यामुळेच त्याचा जीव पणाला लागलाय. खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडून. सागर तानपुरेवर कसले कसले टाकता ना व्हिडिओ, पोरगो एकदम खुळावलो ना. अरे बापरे,
हॅलो, हा काय झाली बोलणी? बोंबलली. तो काय सांगतास का? नाही काय झालं तर माका सांगा ना. मी काय सांगणार, तुमच्याकडे खरा पिक्चर आहे. अहो तर काहीच नाही, हो ट्रेलर हा पिक्चर अभि बाकी आहे शिरला का ना. काही म्हणा, पण यावेळी फारच छान काम केलं तर तुम्ही. या बघा, तुमका जसा हव्या तसा घडला ना. झाला तर मग तुमचा प्लॅनच जबरदस्त होता. तुमका माहित नाही आपला डॉकी एकदम सुपर फास्ट. खरंच यावेळी तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कसं ना मीनाताई, रमाकांत मयेकर म्हणतात माका, समोरचं जर काय माझ्या वाकड्यात गेलो ना, आपण त्या आयुष्यभर सोडणं नाही फिरलं का ना. पण काय हो, एवढं जीवावर उदार होणारं प्यादं मिळालं तरी कुठे. हे बघा मीनाताई, तुमका आंबे खाऊक मिळतात ना, मग ते खा ना. झाडा कशाक मोजतात, जा काय हा का गोड मानून घ्या. नाही नाही, मी आपलं सहजच विचारलं. ठीक आहे, आता तुम्ही विचारलास म्हणून सांगतोय. एक गरजू पोरगो हा, त्याका पैसे दिले आणि त्यानं त्याचं काम चोख केलंय शिरलं का ना. चांगलीच फापल्ली असेल ना गिरीजा. ओ ही तर सुरुवात आहे, आगे आगे देखो होताय क्या. काय पण प्लॅन मध्ये काही चेंज नाहीये ना. अच्छा, अजिबात नाही. आता फार मोठं तमाशा होतो बघा तुम्ही.